बागुलबुवा. वृद्धाश्रम एक अशी जागा जिथे खरं तर कोणालाच जायची इच्छा नसते. पण आजची परिस्थिती आणि माणसांची मानसिकता पाहता वृद्धाश्रम ही एक माणसाची गरज बनत चालली आहे. आजकाल आपण जीवनात एवढे व्यस्त झालो आहोत की लहान मुलांचं पहिलं पाऊल हे पाळणाघरात पडत आहे, तर म्हातारपणातील शेवटची पायरी वृद्धाश्रम ठरत आहे. पण तीच वास्तू जर झपाटलेली असली तर? आजचा अनुभवही तसाच एका वृद्धाश्रमावर आधारित आहे. ही गोष्ट एका सत्य घटनेवर आधारित आहे. शहरापासून काही अंतर दूर एक वृद्धाश्रम होतं. मुद्दामूनच ते शहरापासून दूर निसर्गाच्या सानिध्यात बांधलं होतं, जेणेकरून तिथे राहणाऱ्या लोकांनाही शेवटच्या क्षणी मनाला शांती आणि आनंद देणारं एक प्रकारचं पॉझिटिव्ह वातावरण उपभोगता येईल. हा अनुभव तिथेच काम करणाऱ्या एका वॉचमनने सांगितला होता. त्याचं नाव बहादूर असं होतं. तो तिथे काही दिवसांपूर्वीच कामाला लागला होता. एके रात्री तो नेहमीप्रमाणे त्याची ड्युटी करत होता. सगळे आजी आजोबा आपापल्या खोल्यांमध्ये शांत झोपी गेले होते. बहादूर त्या आवारात जरा फेऱ्या मारत होता. त्याला तिथे एक वेगळ्याच प्रकारची शांतता वाटत होती, म्हणजे एका वादळापूर्वीची शांतता. तो तिथेच असलेल्या एका बाकडावर जाऊन बसला. त्याला तिथे अचानकच अस्वस्थ वाटू लागलं. उगाचच मनात विचित्र विचार येऊ लागले. असंही नव्हतं की तो पहिल्यांदाच वॉचमनचं काम करत होता. त्याने याआधी बऱ्याच ठिकाणी हे काम केलं होतं, पण आज त्याला काहीतरी विचित्र जाणवत होतं. इतक्यातच त्याला तिथून एक सावली झपकन आत जाताना दिसली. ती सरळ आश्रमात शिरली होती. ते तर वृद्धांचं आश्रम होतं, त्यामुळे इतक्या वेगात जाणारं तिथे तसं कोणीच नव्हतं. तरीही त्याने आज सर्वत्र शोध घेतला, पण त्याला तिथे कोणीच दिसलं नाही. दुसऱ्या दिवशी तिथे खानावळीचं काम करणाऱ्या काकूंकडून त्याला एक धक्कादायक बातमी कळली. त्यांनी सांगितलं ते आश्रम झपाटलेलं आहे. तिथे बऱ्याच महिन्यांपासून खूप चित्रविचित्र घटना होत आहेत. काही वेळा आश्रमातील खोल्यांची दारं अचानकच वाजू लागतात. तो आवाज सर्वांच्या अंगावर काटे आणणारा असतो. त्या आवाजाला इथले सर्वच वृद्ध घाबरतात. तो आवाज सलग 10 दिवस येत राहतो आणि 11व्या दिवशी तिथल्याच एका व्यक्तीचा मृत्यू झालेला असतो. हे तिथल्या लोकांनी एकदा नाही तर अनेकदा अनुभवलं आहे. तिथली दारं वाजणं हा तिथे एक संकेत मानला जातो. त्यांच्यातीलच कोणीतरी 10 दिवसांत सोडून जाणार याचा एक संकेत. हे सर्व ऐकूनही बहादूर तिथेच काम करत होता. शेवटी पोटाचा आणि त्याच्या परिवाराचा प्रश्न होता. त्याला काम सोडून कसं चालणार होतं? एकदा तिथले आजोबा अचानकच खूप हायपर झाले होते. तिथे असलेल्या कर्मचाऱ्यांना देखील ते आवरले जात नव्हते. त्यांच्या मदतीला बहादूर तिथे पोहोचला तर ते आजोबा खिडकीकडे बोट दाखवून ती खिडकी उघडायला सांगत होते. ते सांगत होते त्यांना खिडकीतून बाहेर जायचं आहे, बाहेरून कोणीतरी त्यांना बोलावत आहे. तेव्हा इतर लोक सांगू लागले ते थोडे मानसिक रोगी आहेत, म्हणून त्यांना तिथे तात्पुरतं शांत करण्यात आलं. पण हे हळूहळू वाढू लागलं. ते आजोबा सलग 10 दिवस त्या खिडकीतून बाहेर जायची गोष्ट बोलत राहिले. ते बोलत असताना ते खूपच हायपर होत होते. 11व्या दिवशी त्यांच्या खोलीतून त्यांचा कसलाच आवाज येत नव्हता. कर्मचाऱ्यांना वाटलं आजोबा आता सावरले गेले असतील, म्हणून त्यांनी खोलीत जाऊन पाहिलं तर आतमध्ये ते मृतावस्थेत पडले होते. म्हणजे याही वेळी तिथे तेच घडलं होतं, पण ते कोणीच ओळखू शकलं नव्हतं. आजोबा गेल्याने ती खोली तशीच लॉक करून ठेवण्यात आली होती. त्या रात्री बहादूर नेहमीप्रमाणे आश्रमाभोवती फेऱ्या मारत होता. तेव्हा अचानकच त्याला त्या बंद खिडकीवर आतून कोणीतरी थाप मारल्याची जाणीव झाली. तो इतका घाबरला की तिथून धावत तो सरळ मेन गेटवर लाईटीखाली येऊन थांबला. त्या आजोबांनाही कदाचित त्यांचं मरण आधीच दिसलं होतं आणि कदाचित म्हणूनच ते ती खिडकी उघडायला सांगत होते. त्यांच्या मरणानंतर त्यांची आत्मा तिथेच घुटमळत राहिली. कालांतराने तिथे काम करणारी सेविकाही सांगू लागली की तिलाही कोणी जाणार आहे याची आधीच पुसटची कल्पना होत आहे. ते आश्रम आजही झपाटलेलं म्हणून प्रसिद्ध आहे, पण तिथली लोक आता त्या परिस्थितीसोबत राहायला आणि जगायला शिकली आहेत. तिथे जे काही आहे त्याने कोणाला कधी शारीरिक त्रास दिलेला नाही. उलट कोणीतरी त्यांच्यातून जाणार याची त्यांना 10 दिवस आधीच कल्पना ते देतं. त्यामुळे आता तिथे राहणारी प्रत्येक व्यक्ती ते उरलेले प्रत्येक दिवस आता तितक्याच उत्साहात जगायचा प्रयत्न करते.
कृपया माझं नाव गुपित ठेवा. हा अनुभव मी 11वीत असताना मला आला होता. आमच्या शाळेमध्ये सौर अभ्यासिका वर्ग होता. रात्री लोडशेडिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही शाळेत अभ्यास करण्यासाठी जात असू आणि सकाळी झोपेतून उठून घरी जाऊन परत 7ला शाळेत येत होतो. परंतु एक दिवस असे झाले की रात्री बाहेर आम्हाला पैंजणांचा आवाज येऊ लागला. शाळेच्या लोखंडी खिडकीवर थापा पडू लागल्या. आम्ही खूप घाबरलो. ती रात्र आम्ही सर्वांनी कोपऱ्यात बसून काढली आणि सकाळी दिवस उजाडताच घरी पळत आलो. त्यानंतर आम्ही पुन्हा कधीच त्या सौर अभ्यासिका वर्गामध्ये अभ्यास करायला गेलो नाही. माझं नाव योगेश पारडे. मी सोलापूरला शाळेमध्ये आश्रमशाळेत शिकवायला होतो. मी 10-15 दिवसाच्या सुट्टीवर गेलो होतो. मी रूमवर आलो. त्याच रात्रीचे 12 वाजले होते. मला तहान लागली म्हणून मी टाकीवर पाणी पिण्यासाठी गेलो. त्या आश्रमशाळेमध्ये पाणी पिण्यासाठी टाकीवर जावं लागत असे. मी पाणी पित होतो. अचानकच माझ्या मागे एक बाई आली. तिला पाहून मी घाबरलो. ती आमची स्वयंपाकवाली मावशी होती. ती मला बोलली, बाहेर नको फिरू, आता सोडते, नंतर नाही सोडणार तुला. असं बोलून ती कुठे गेली दिसलीच नाही. मी तेवढं मनावर नाही घेतलं आणि तसाच जाऊन झोपलो. रात्री झालेला प्रकार मी मित्राला सांगितला तेव्हा मित्र बोलला, हे कसं शक्य आहे? त्या मावशी तर काही दिवसांपूर्वी जळून मेल्या आहेत. हे ऐकून तर मी त्या धक्क्याने 15 दिवस आजारीच पडलो. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.